विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील कर्तव्य भूमिती या विषयाचे प्रश्न क्रमांक 13 ते प्रश्न क्रमांक 14, 14व्या प्रश्नातील उपप्रश्न क्रमांक 1 आणि 2 हे 3 प्रश्न इथे या चौथ्या भागामध्ये आपण सोडवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेमध्ये पेपरला एकूण 4 प्रश्न विचारतात. त्यापैकी 3 प्रश्न आपल्याला सोडवावे लागतात आणि ब विभागामध्ये घनभूमितीचा एक प्रश्न सोडवावा लागतो. ड्रॉइंग ग्रेड परीक्षेच्या पुस्तकात एकूण उपप्रश्नासह 22 प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांची प्रॅक्टिस करणं, ते अनेक वेळेस सोडून पाहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने हे प्रश्न सोडवता येणार आहेत. एकदम सोप्या पद्धतीने हे प्रश्न कसे सोडवायचे हे मी इथे शिकवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर मी शीतल कुमार गोरे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. हे प्रश्न सोडवत असताना आपण काय काळजी घ्यावी ते आपण येथे पाहतोय. रचना करायला लागणारी सर्व उपकरणे निर्दोष व उत्तम दर्जाची असावीत. पेन्सिल टोकदार असावी. पुसट पण स्पष्ट रेखांसाठी 2H पेन्सिल वापरावी. ठळक रेषांसाठी HB किंवा 0.5 HB लीड असलेली क्लच पेन्सिल किंवा काळ्या पेनचा वापर करावा. नेटकेपणा व काटेकोरपणा याकडे विशेष लक्ष द्यावे. आकृती रचनेच्या कोणत्याही रेषा व खुणा खोडू नयेत. आकृतीची नावे व मोजमापे योग्य जागी नीट स्पष्ट लिहावीत. दिलेला प्रश्न बारकाईने वाचून घ्यावा. कच्ची आकृती काढून कृतीक्रम करावा व नंतर आकृती काढावी. केलेल्या रचनेची कृती लिहायची नसते. विभाग अ व ब यासाठी उत्तरपत्रिकेच्या दोन्ही बाजूचा उपयोग करावा. मुख्य आकृती पेन्सिलने किंवा काळ्या पेनने ठळक करावी. या सर्व नियमांचे पालन हे प्रश्न सोडवताना आपण करायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा. व्हिडिओ आपल्याला आवडले, प्रश्न आपल्याला समजले तर लाईक करा आणि शेअरही करा. विद्यार्थी मित्रांनो, आजचे हे भूमितीचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडे कंपास, स्केल म्हणजे पट्टी, कोनमापक आणि पेन्सिल या भौमितिक साहित्याची आवश्यकता लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 13. प्रश्न अशा पद्धतीचा आहे. 5 सेंटीमीटर व 3 सेंटीमीटर अशा 2 असमान बाजू व त्यामधील कोन 120 अंश माप असणारा पतंगाकृती चौकोन काढून त्यात एक वर्तुळ अंतर्लिखित करा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला पतंगाकृती चौकोन काढायचा आहे आणि त्या चौकोनाच्या चारही बाजूंना आतून स्पर्श करून जाणारं एक वर्तुळ काढायचं आहे. इथे तुम्हाला 2 बाजू दिलेल्या आहेत आणि एक कोन दिलेला आहे. आपल्याला इथे एक पतंगाकृती चौकोन काढायचा आहे. आता इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील जो भूमितीचा प्रश्न आहे 11वा, तो जर तुम्ही प्रश्न पाहिला तर तिथे आपण पतंगाकृती चौकोन कसा काढलाय ते तुमच्या लक्षात येईल. सुरुवातीला इथे एक आपल्याला अखंड रेषा घ्यायची आहे आणि ती थोडी पुसटशी घ्यायची आहे. ती मोजायची नाही, अंदाजे घ्यायची आहे आणि त्या रेषेवर आपल्याला एक पतंगाकृती चौकोन काढायचा आहे. तर पहा, इथे एक बाजू आपण मोठी बाजू घेतोय 5 सेंटीमीटर. त्या बाजूला आपण नाव दिलेलं आहे A, B 5 सेंटीमीटर. त्यानंतर 2 बाजूपैकी एक बाजू घेतली. आता कोनमापक घ्या आणि B बिंदूमधून आपल्याला प्रश्नामध्ये 120 अंशाचा कोन दिलाय. पहा, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110 आणि 120 वर मी काय केलेली आहे, एक खूण केली, मार्किंग केली आणि ही रेषा इथे काढायची आहे. म्हणजे 2 बिंदू आपल्याला इथे जोडायचे आहेत. या पद्धतीने इथे लिहायचं आहे 120 अंश. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नामध्ये दुसरी बाजू किती दिली तर ती दिली आहे 3 सेंटीमीटर. कंपासमध्ये त्रिज्या घ्या 3 सेंटीमीटर आणि बी बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा आणि या 120 अंशाच्या कोनावर, त्या कोनाच्या रेषेवर आपल्याला कंस करायचा. तिथे बिंदू मिळालाय, त्या बिंदूला नाव द्यायचंय C. हे अंतर आपण घेतलंय 3 सेंटीमीटर. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कंपासमध्ये 3 सेंटीमीटर अंतर आहे. आता C बिंदूतून आपल्याला या डाव्या बाजूला एक काय करायचं, या अंतराने कंस करून घेतलाय आपण. त्यानंतर कंपासमध्ये AB इतका अंतर घ्यायचंय म्हणजे 5 सेंटीमीटर
आणि ए बिंदूतून या कंसावर दुसरा कंस करायचा आहे. दोन्ही कंस एकमेकांना छेदले आहेत, तिथे बिंदू घ्यायचा आहे. तो बिंदू त्याला नाव द्यायचं आहे डी. तो बिंदू आणि सी बिंदू जोडायचे आहेत. ती रेषा डार्क करा. त्यानंतर ईडी जोडा, रेषा डार्क करा. ही पण रेषा डार्क करायची. अशा पद्धतीने आपण पतंगाकृती चौकोन ABCD काढलेला आहे. हे उदाहरण या परीक्षेतील कर्तव्य भूमिती या विषयामधलं 11व्या क्रमांकाचं उदाहरण आहे. आता AC कर्ण काढूया आपण. ए आणि सी बिंदू रेषेने जर आपण जोडले तर आपल्याला AC कर्ण मिळेल या पद्धतीने. आता आपल्याला ABC हा कोन दुभागायचा आहे, म्हणजे याचे दोन समान भाग करायचे आहे. त्यासाठी बी बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. कंपासमध्ये अंदाजे अंतर घ्या AB या रेषेवर आणि BC या रेषेवर दोन कंस करायचे आहेत. ते कंस केल्यानंतर पहिल्या कंसावर कंपासचं लोखंडी टोक बिनचूक टेकवा. अंदाजे कंपासमध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या आणि या बाजूला एक कंस करायचा आहे आणि त्याच अंतराने या दुसऱ्या बिंदूतून त्या कंसावर दुसरा कंस करायचा आहे. दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदले आहेत तो बिंदू मिळाला, तो बिंदू आणि बी बिंदू आपल्याला जोडायचे आहेत. या पद्धतीने ते जोडून घ्या. जोडल्यानंतर ही जी ABC या कोनातून निघालेली दुभाजकाची रेषा जी आहे ते AC कर्णाला इथे छेदलेली आहेत. तिथे बिंदू घ्या, त्या बिंदूला नाव द्या O. त्यानंतर ओवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा आणि कंपासमध्ये अंदाजे अंतर घेऊन या दिशेला एक कंस करा आणि या उजव्या दिशेला एक कंस करा. दोन्ही कंस या AB रेषेला जिथे छेदले आहेत तिथे बिंदू ठळक करा. पहिल्या बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. अंदाजे निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घेऊन खालच्या दिशेला कंस करा. त्याच अंतराने त्या कंसावर दुसरा कंस करा. दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदले बिंदू ठळक करा. तो बिंदू आणि O बिंदू जोडा. आता ओतून निघालेली रेषा AB रेषेला इथे छेदली पहा. त्या बिंदूला नाव द्या P. आता कंपासमध्ये OP इतकं अंतर घ्यायचं आहे आणि इथे असा वर्तुळ आपल्याला काढायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या वर्तुळाने चौकोनाच्या आतल्या बाजूने सर्व बाजूंना स्पर्श करून तो गेलेला आहे. त्यासाठी आपलं जे साहित्य आहे, मी आधी ज्या सूचना दिलेल्या आहेत, ते साहित्य एकदम चांगल्या स्थितीतलं असावं. पेन्सिलला एकदम टोक असावं, म्हणजेच तुमचं उदाहरण हे करेक्ट सुटायला तुम्हाला मदत होईल. तुम्ही ते बरोबर सोडवू शकाल. अशा पद्धतीने आपण हे पतंगाकृती चौकोनामध्ये वर्तुळ अंतर्लिखित केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पुढचा प्रश्न आहे 14वा आणि या 14व्या प्रश्नामध्ये एकूण 2 उपप्रश्न आहेत. त्यातला पहिला उपप्रश्न आपण पाहतोय. प्रश्न या पद्धतीचा आहे. 9 सेंटीमीटर बाजूच्या समभुज त्रिकोणात 3 वर्तुळे अशी काढा की प्रत्येक वर्तुळ त्रिकोणाच्या 2 बाजू स्पर्श करून शेजारच्या वर्तुळांनाही स्पर्श करेल. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. इथे आपल्याला 9 सेंटीमीटर पाया घ्यायचा आहे. त्रिकोण आपल्याला डार्क करायचा आहे. इथे नाव द्यायचं आहे BC 9 सेंटीमीटर. आता विद्यार्थी मित्रांनो, कंपासमध्ये BC इतकं अंतर घ्यायचं आहे आणि वरच्या दिशेला एक कंस करायचा आहे आणि त्याच अंतराने C बिंदूतून त्या कंसावर दुसरा कंस करायचा आहे. दोन्ही कंस एकमेकांना छेदले आहेत. तिथे बिंदू ठळक करा आणि त्याला नाव द्या A. BC जोडा. विद्यार्थी मित्रांनो, हे जर उदाहरण तुम्हाला अचूक सोडवता यावं असं वाटत असेल तर प्रत्येक स्टेप महत्त्वाची आहे. प्रत्येक स्टेप परफेक्ट सोडवणं महत्त्वाची आहे. आता आपल्याला B आणि C हे कोन दुभागायचे आहेत. त्यासाठी मी एक अंदाजे कंपासमध्ये अंतर घेऊन B मधून कंस केला. त्याच पद्धतीने C मधून कंस केला
हा कंस कोणाच्या या रेषेला इथे छेदला आणि इथे एक छेदलाय पहा. त्यापैकी कुठल्याही बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. निम्म्यापेक्षा जास्त अंतर अंदाजे घ्या, कंस करा. दुसऱ्या बिंदूतून त्याच अंतराने तसाच कंस करा. हीच कृती इथे करून घ्यायची आहे. दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदले आहेत बिंदू ठळक करा आणि ते जोडायचे आहेत, अचूक जोडायचे आहेत. या पद्धतीने आता इथे आपल्याला एक सेंटर पॉइंट मिळाला पहा. त्याला आपण नाव देऊया ओ. आता हा ओ पॉइंट आणि ए पॉइंट देखील जोडायचा आहे या पद्धतीने. आता ए बिंदूतून निघालेली ही रेषा बीसी रेषेला इथे छेदली पहा. इथे एम नाव द्यायचं आहे. आता बीएमओ हा कोण आपल्याला जो बघायचा आहे, त्यामुळे मी अंदाजे इथे कंस केला. निम्म्यापेक्षा थोडं जास्त अंतर कंपासमध्ये घेऊन मिळालेल्या बिंदूतून कंस केले. मिळालेला बिंदू आणि हा बिंदू जोडलाय पहा. जोडल्यानंतर इथे बीओ रेषेला हा छेदून गेलाय. इथे नाव द्यायचंय O1. O1 इथे नाव द्या. त्यानंतर आपल्याला O1 मधून एक खाली कंस टाकायचा आहे पहा बीसी रेषेवर. इकडे डाव्या बाजूला आणि इकडे उजव्या बाजूला पहा. तो कंस बीसी रेषेला जिथे छेदला आहे तिथे बिंदू ठळक करा आणि खालच्या दिशेला त्याला कंस करायचे. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन हा एक केलाय. दुसऱ्या बिंदूतून हा एक केला. दोन्ही कंस जिथे छेदले तिथे बिंदू पॉइंट घ्या आणि O1 आणि त्याला जोडा. या पद्धतीने इथे पी बिंदू मिळेल. तो बिंदूच्या शेजारी चिटकून नाव द्या, तुमच्या लक्षात येईल कोणत्या बिंदूला काय नाव दिले आहे ते. आता O1 इतकं कंपासमध्ये अंतर घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला O2 आणि O3 मिळतील. इथे मिळेल O2 आणि इथे मिळेल O3. आता O1 वर कंपासचं लोखंडी टोक टेकून अंतर घ्यायचं P इतकं आणि वर्तुळ काढायचं आहे. या पद्धतीने त्याच अंतराने O2 वरून आपल्याला वर्तुळ काढायचे आहेत. त्याच अंतराने O3 मधून आपल्याला वर्तुळ काढायचं आहे. अशा पद्धतीने हे उदाहरण आपण इथे सोडवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला नाव N द्यायचं आहे आणि इथे आपल्याला नाव L द्यायचं आहे. ही नावं आपल्याकडून बदलली, आपण वेगळी नावं दिली तरी काय हरकत नाही. या पद्धतीने हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या भागातील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, त्यातील उपप्रश्न क्रमांक 2. प्रश्न अशा प्रकारचा आहे: 8 सेंटीमीटर बाजूच्या समभुज चौकोनात
4 वर्तुळ वर्तुळे अशी काढा की प्रत्येक वर्तुळ चौकोनाच्या 2 बाजू स्पर्श करून शेजारच्या वर्तुळांनाही स्पर्श करेल. अशा प्रकारचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही उपप्रश्न पहिला सोडवलेला असेल तर तीच पद्धत आहे, फक्त त्रिकोणाच्या जागेवर इथे चौकोन दिलेला आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरही करा. चला तर मग सुरुवात करूया. इथे 8 सेंटीमीटरचा आपल्याला चौकोन काढायचा आहे. त्यासाठी एक बेस लाईन आहे ती काढण्यापूर्वी एक अशी कच्ची रेषा काढून घ्या आणि त्यावर 8 सेंटीमीटर लांबीची रेषा आपल्याला इथे काढायची आहे. या पद्धतीने इथे नाव द्या BC 8 सेंटीमीटर. त्यानंतर B वर आपल्याला लंब काढायचा आहे. हे अंतर अंदाजे घ्या, B पेक्षा थोडं जास्त. पहा, दोन्ही कंस एकमेकांना छेदले, तिथे बिंदू घ्या, तो बिंदू आणि B बिंदू जोडा या पद्धतीने. आता B आणि C एवढं अंतर कंपासमध्ये घेऊन या लंबावर कंस करायचा आहे. इथे पॉइंट मिळेल त्याला नाव द्यायचं आहे A. आता A वर कंपासचं लोखंडी टोक टेकवा, उजव्या बाजूला कंस करा, त्याच अंतराने C बिंदूतून उभ्या कंसावर आडवा कंस करा. बिंदू मिळेल त्याला नाव द्यायचं आहे D. आता चौकोन काढून घ्या. ठळक करा चौकोन, डार्क करा त्याच्या रेषा या पद्धतीने. त्यानंतर कर्ण काढून घ्यायचे आहेत. AC जोडायचा आहे, BD जोडायचा आहे, केंद्रबिंदूला नाव द्यायचं आहे O. आता आपल्याला रेषा दुभागायच्या आहेत. पहा, BC ही रेषा मी दुभागतोय. अंदाजे कंपासमध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतले, कंस केलाय, त्याच अंतराने B बिंदूतून कंस केला. आता हीच कृती इकडे करायची आहे आणि हीच कृती इथे करायची आहे. दोन्ही कंस जेथे छेदलेत एकमेकांना बिंदू ठळक करायचे आणि ते जोडायचे आहेत. प्रत्येक कृती बिनचूक करा या पद्धतीने. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला नाव द्यायचं आहे P, इथे नाव द्यायचं आहे Q, इथे नाव द्यायचं आहे R आणि इथे नाव द्यायचं आहे S. ही नावे तुम्ही बदलू शकता. जर प्रश्नपत्रिकेमध्ये नावे दिली असतील तर तीच नावे इथे द्यायची आहेत, अन्यथा आपण मनाने नावे देऊ शकतो. आता आपल्याला OPC हा कोन बघायचा आहे. P बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवलं, इथे अंदाजे अंतराने कंस केला, तो कंस बघायचा आहे. इथे तुमची एक जरी स्टेप चुकली तर पुढचं उदाहरण चुकणार आहे. त्यामुळे प्रत्येक स्टेप बिनचूक काढा. O1 इथे नाव द्यायचं आहे. आता आपल्याला N बिंदू घ्यायचा आहे. O1 वर मी कंपासचं लोखंडी टोक टेकवले आणि खालच्या PC रेषेवर डाव्या आणि उजव्या आणि डाव्या बाजूला कंस केले. त्या कंसामधून आपल्याला तो रेषाखंड बघायचा आहे या पद्धतीने. आता जे कंस केले त्यामध्ये मी अंदाजे अंतर घेतलं होतं. हे पहा, PC रेषेला ही रेषा इथे छेदून गेली, तिथे बिंदू मिळाला N. आता विद्यार्थी मित्रांनो, O1 आणि N इतका अंतर घ्यायचे कंपासमध्ये
या पद्धतीने इथे आपल्याला वर्तुळ काढायचं आहे. हे अंतर व्यवस्थित घ्या. अशा पद्धतीने आधी चेक करा. पहिला वर्तुळ आपला एकदम बिनचूक आलाय पहा. आता आपल्याला ज्या पद्धतीने या वर्तुळाचा केंद्रबिंदू O1 मिळाला त्याच पद्धतीने दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू मिळवणं आवश्यक आहे. त्यासाठी O ते O1 इतका अंतर कंपासमध्ये घ्या. इथे एक असा वर्तुळ काढा. वर्तुळ काढल्यानंतर इथे O2 मिळेल, इथे O3 मिळेल आणि इथे O4 मिळेल. O1 ते N इतका अंतर घ्यायचे कंपासमध्ये आणि इथे वर्तुळ काढायचे. त्यानंतर O3 मधून वर्तुळ काढायचे आणि O4 या पद्धतीने. अशा पद्धतीने हा प्रश्न आपण सोडवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण देखील हा प्रश्न अनेक वेळ सोडवण्याची प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस तुम्हाला या विषयामध्ये परफेक्ट बनवेल. आजचा हा प्रश्न तुम्हाला समजला असेल, व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अनेक आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.